एकनाथ शिंदेला चापकानी फोडून काढलं, एकनाथ शिंदेला चापकानी फोडून काढलं। भर स्टेजवरून मुख्यमंत्र्यांवर खालच्या भाषेत टीका करणारे हे नेते आहेत ठाकरे गटाचे, दत्ता दळवी असं यांचं नाव। दत्ता दळवींच्या याच वक्तव्यामुळे त्यांना पोलिसांनी अटक केली आहे, त्यांच्या राहत्या घरातून पोलिसांनी त्यांना अटक केलंय। दत्ता दळवींच्या अटकेमुळे ठाकरे गटात एकच खळबळ उडाली आहे। ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भांडूप पोलीस स्टेशन बाहेर प्रचंड गर्दी देखील केली। दत्ता दळवी यांच्या अटकेनंतर नेमके हे दत्ता दळवी आहेत तरी कोण, त्यांनी मुख्यमंत्र्यांवर इतक्या खालच्या थराला जाऊन का टीका केली, असे कित्येक प्रश्न आता विचारले जात आहेत। या व्हिडिओतून याच प्रश्नांचा सविस्तर आढावा घेऊयात। साधा शिवसैनिक ते महापौर असा दत्ता दळवी यांचा प्रवास आहे। दत्ता दळवींनी 2005 ते 2007 या काळात मुंबईचं महापौर पद भूषवलंय। मुंबईचा महापौर म्हणून दत्ता दळवी चांगले चर्चेत होते। शिवसेनेचे धाडसी आणि आक्रमक नेते म्हणून दत्ता दळवींकडे पाहिलं जातं। ईशान्य मुंबईत दत्ता दळवींचं प्राबल्य आहे। मुंबईच्या विभाग क्रमांक 7 शिवसेना पक्षाचं त्यांनी विभाग प्रमुख म्हणून पद भूषवलंय। ते शिवसेनेचे माजी उपनेतेही राहिलेत। पण 2018 दत्ता दळवींनी आपल्या विभाग प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता। महिला पदाधिकाऱ्यांनी गटबाजी केल्यामुळे दळवींचा राजीनामा त्यावेळी चांगला चर्चेत आला होता। दळवींनी हा राजीनामा स्वतः दिला की त्यांना उद्धव ठाकरेंनी द्यायला लावला, असेही प्रश्न त्यावेळी विचारण्यात आले होते। एप्रिल 2022 मालवण येथे दत्ता दळवी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता। अनधिकृत बैल झुंजीचं आयोजन केल्याचा त्यांच्यावर आरोप होता। या झुंजीत एका बैलाला गंभीर दुखापत झाली होती तर दुसऱ्या बैलाचा मृत्यू झाला होता। या प्रकरणात 12 मुख्य संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यात दत्ता दळवींचाही समावेश होता। आता मुख्यमंत्र्यांवर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे दत्ता दळवी पुन्हा एकदा चर्चेत आलेत। या प्रकरणात त्यांना मुलुंड कोर्टात हजर केले जाणार आहे। दत्ता दळवी सध्या भांडूप पोलिसांच्या ताब्यात आहेत। भांडूप पोलिसांनी दत्ता दळवींवर भांडवी कलम 153A, 153B, 153A1C, 294, 505(1)(k) अन्वये गुन्हा दाखल केलाय। दत्ता दळवींच्या याच वक्तव्याचं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जाहीरपणे समर्थन केलंय आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत, असंही संजय राऊतांनी म्हटलंय। दत्ता दळवींच्या या वक्तव्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे नेतेही आता कमालीचे आक्रमक झालेत। आता या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे गट हा संघर्ष पेटण्याची दाट शक्यता आहे। ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज, मुंबई। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।